हॅलो फ्रेंड्स, जॉब मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3 व्हिडिओ बनवले आहे मागील क्वेश्चनवरती. ते बघितले नसेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यानंतर पुढील क्वेश्चन आपण हे कव्हर करू. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे बेल आयकॉन दाबा, त्यामुळे तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट व्हिडिओ मिळत राहतील. नंबर 54, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? ऑप्शन अ सरकारी समिती, बी एम दांडेकर समिती, व्ही पी नाईक समिती आणि बलवंतराय मेहता समिती. तर त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना ही बलवंतराय मेहता समितीने मांडली. बलवंतराय मेहता समिती कोणी स्थापन केली तर भारत सरकारने, महाराष्ट्र सरकार नाही, भारत सरकारने स्थापन केली. त्यानंतर ही कधी आली ती 1957ला बलवंतराय मेहता समिती आली होती. त्यामध्ये तिने काय सांगितलं तर त्रिस्तरीय पंचायत राज म्हणजेच काय तर ग्राम स्तरावर स्वतंत्र प्रशासन, तालुका स्तरावर स्वतंत्र प्रशासन, त्यानंतर जिल्हा स्तरावर स्वतंत्र प्रशासन स्थापन करण्याची तरतूद या समितीने केली. म्हणजेच काय तर लोकशाही विकेंद्रीकरणावर भर देण्यात आला होता. लोकशाही विकेंद्रीकरण करण्यासाठी ही समिती आलती. कोणी नेमली होती पुन्हा एकदा सांगतो, भारत सरकारने. कधी आलती? 1957ला. आणि बलवंतराय मेहता समितीने काय सांगितलं तर लोकशाही विकेंद्रीकरणावर भर देण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन 55, भारतातील टिम्मटिम्म या पहिल्या बुलेट ट्रेनसाठी जपान हा देश मदत करीत आहे. भारतातली पहिली बुलेट ट्रेन कोणत्या 2 शहरादरम्यान सुरू होणार ते क्वेश्चन विचारलेला आहे. त्यामध्ये बघा ऑप्शन अ मुंबई ते दिल्ली, त्यानंतर मुंबई ते पुणे, मुंबई ते अमृतसर आणि मुंबई ते अहमदाबाद. तर भारतातली पहिली रेल्वे बुलेट ट्रेन ही मुंबई ते अहमदाबाद या रूटवर चालू होणार आहे. मुंबई ते अहमदाबाद या 2 शहरादरम्यान सुरू होणार आहे. तर मुंबई कुठे? महाराष्ट्रात आहे आपल्या. त्यानंतर अहमदाबाद कुठे? तर अहमदाबाद गुजरातमध्ये, नक्की यूपीमध्ये. अहमदाबाद हे गुजरातमध्ये, यूपीमध्ये असणारं ते अलाहाबाद आहे. अलाहाबाद म्हणजे काय तर त्याला आता नवीन नाव काय तर प्रयागराज असं पण म्हणतात. तर भारतातली पहिली बुलेट ट्रेन कोणत्या 2 शहरादरम्यान तर मुंबई ते अहमदाबाद या 2 शहरादरम्यान सुरू होणार आहे. क्वेश्चन 56, पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार टिम्मटिम्म यांना देण्यात आला. ऑप्शन अ जयंत नारळीकर, पु ल देशपांडे, लता मंगेशकर आणि बाबासाहेब पुरंदरे. तर याचं बरोबर उत्तर आहे पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार पु ल देशपांडे यांना देण्यात आला होता. तर महाराष्ट्र भूषण पुरस्काराबाबत बघा काय तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा महाराष्ट्र सरकारमार्फत दिला जातो. महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च पुरस्कार आहे आणि तो कधी होऊन देतो म्हणजे सुरुवात कधी झाली तर 1996 पासून हा पुरस्कार दिला जातो महाराष्ट्र सरकारमार्फत. आणि पहिले कोण आहे तर पु ल देशपांडे हे पहिले. नंबर 57, सेतू समुद्रम या प्रकल्पामुळे पालकची समुद्रधुनी आणि टिम्मटिम्मच्या आखात जोडले जाईल. पालकची समुद्रधुनी आणि कोणत्या आखात जोडले जाईल ते ओळखायचं आपल्याला प्रश्नामध्ये. कशामुळे तर सेतू समुद्रम प्रकल्पामुळे कोणते 2 पालकी समुद्रधुनी आणि कोणचे आखात जोडले जाणार ते आपल्याला ओळखायचे. ऑप्शन अ बघा मन्नार, खंभात, कच्छ आणि सुवेज. तर याचं बरोबर उत्तर आहे सेतू समुद्रम प्रकल्पामुळे पालकची समुद्रधुनी आणि मन्नारचे आखात जोडले जाणार आहे. हे दोन्ही सेतू समुद्रम प्रकल्पामुळे जोडले जाणार आहे. त्यानंतर बघा हे कुठे तर दक्षिण भारतामध्ये येतं मन्नारचे आखात. ते मॅपमध्ये तुम्ही बघू शकता मन्नारचे आखात आणि पालकची समुद्रधुनी दिल्ली. त्यानंतर खंभात आणि कच्छ हे कुठे तर हे गुजरातमध्ये येतात, गुजरातच्या सागरी सीमेवर आहे. त्यानंतर सुएज कुठे तर सुएजी डनैया ती आशिया खंडामध्ये वरती, भारतामध्ये नाही सुएजचा संबंध. त्यानंतर क्वेश्चन नंबर 58, शरावती नदीवरील जोग किंवा गिरसप्पा धबधबा भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यामध्ये आहे ते ओळखायचं आपल्याला. शरावती नदीवर असणारा जोग किंवा गिरसप्पा धबधबा कोणत्या राज्यामध्ये ते ओळखायचं आहे. ऑप्शन अ कर्नाटक, महाराष्ट्र, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश. तर याचं बरोबर उत्तर आहे कर्नाटक. कर्नाटक राज्यामध्ये शरावती नदीवर जोग किंवा गिरसप्पा धबधबा आहे. तो भारतातला सर्वात मोठा धबधबा आहे आणि तो किती मीटर उंचीवर आहे तर 488 मीटर उंचीवर आहे. उत्तर कर्नाटक जिल्ह्यामध्ये तो किती उंचीवर आहे तर 488 मीटर उंचीवर हा जोग किंवा गिरसप्पा धबधबा आहे. क्वेश्चन नंबर 59, खालीलपैकी कोणते स्थळ दिल्लीमध्ये नाही आहे. दिल्लीमध्ये नसणारे स्थळ ओळखायचे आपल्याला नवी दिल्लीमध्ये. कुतुब मिनार, शांतिवन, हुमायून कबर, बुलंद दरवाजा. तर याचं बरोबर उत्तर आहे बुलंद दरवाजा हा दिल्लीमध्ये नाही आहे. नवी दिल्लीमध्ये हा बुलंद दरवाजा नाही. तो कुठं आहे तर फतेहपूर सिक्री या ठिकाणी हा बुलंद दरवाजा आहे. त्यानंतर बाकीचे कुतुब मिनार, शांतिवन आणि हुमायून कबर हे नवी दिल्लीमध्ये आहे. क्वेश्चन नंबर 60, ईशान्य मोसमी वारे टिम्मटिम्म या कालावधीमध्ये वाहतात. ऑप्शन अ मे ते सप्टेंबर, डिसेंबर ते फेब्रुवारी, जुलै ते डिसेंबर आणि जानेवारी ते मेमध्ये. तर ईशान्य मोसमी वारे म्हणजे ह्या दिशेने इकडे वाहणार आहे. समजा ही जर उत्तर दिशा असेल तर हिच्या शेजारी आणि इकडून पूर्व
या दोन्हीच्या दरम्यानमध्ये कुठे तर ईशान्य मोसमी वारे हे ईशान्य मोसमी वारे हे डिसेंबर ते फेब्रुवारी या 2 महिन्यामध्ये वाहतात, या दरम्यान वाहतात. त्यानंतर क्वेश्चन नंबर 61, रायगडवरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून व शिवरायावर पोवाडा लिहून त्यांच्याविषयीचे आदरभाव टिमटिम यांनी प्रकट केला. तर कोणी केला? ऑप्शन अ लोकमान्य टिळक, ब छत्रपती संभाजी महाराज, क न्यायमूर्ती रानडे, ड महात्मा फुले. तर याचं बरोबर उत्तर आहे महात्मा फुले यांनी शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून व शिवरायावर पोवाडा लिहून त्याविषयीचा आदरभाव प्रकट केला. नंबर 62, मिठाच्या सत्याग्रहामुळे प्रसिद्ध आलेले शिरोडे गाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर शिरोडे गाव ही मिठाच्या सत्याग्रहामुळे स्वातंत्र्य प्राप्तीच्या काळामध्ये प्रसिद्धीत आलेले होते मिठाच्या सत्याग्रहामध्ये. तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये ते ओळखायचं आपल्याला? त्याच्यामध्ये ऑप्शन अ रत्नागिरी, ब सिंधुदुर्ग, क ठाणे, ड रायगड. तर याचं बरोबर उत्तर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे शिरोडे हे गाव आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 63, कृष्णा व वेण्णा या 2 नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात टिंबटिंब येथे आहे. कृष्णा आणि वेण्णा या 2 नद्या आहे, त्यांचा संगम कोणचा आहे ते ओळखायचं आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये. तर ऑप्शन अ कराड, ब माहुली, क वाई, ड वेळू. तर याचं बरोबर उत्तर आहे माहुली. माहुली या ठिकाणी कृष्णा आणि वेण्णा या 2 नद्या एकत्र येतात, त्यांचं संगम स्थान माहुली म्हणून ओळखलं जातं. कृष्णा आणि कोयना या 2 नद्या कराड या ठिकाणी येतात. कराड ही कुठे स्थान आहे? तर ही पण सातारा जिल्ह्यामध्ये, आणि याला प्रीतिसंगम म्हणून पण ओळखतात, प्रीतिसंगम म्हणूनही याला ओळखतात कराडला. आणि हे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांचं जन्मस्थान पण कराड हे आहे. क्वेश्चन नंबर 64, सांगली जिल्ह्यातील सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणासाठी राखीव आहे? अ गवे, ब वाघ, क पक्षी, ड हरिणे. तर सागरेश्वर हे सांगली जिल्ह्यातले हे अभयारण्य हरणासाठी प्रसिद्ध आहे, हरणासाठी राखीव आहे. त्यानंतर सागरेश्वर बाबत आपण बघूया, ते सांगली जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर हे महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे. क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे बघा, येऊ शकतो क्वेश्चन नेक्स्ट एक्झाममध्ये, की सागरेश्वर हे महाराष्ट्रातील पहिले एकमेव मानवनिर्मित अभयारण्य आहे. क्वेश्चन इम्पॉर्टंट येऊ शकतो. तर काय? तर सागरेश्वर हे महाराष्ट्रातले एकमेव मानवनिर्मित अभयारण्य आहे. ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगलीमध्ये. आणि कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हरणांसाठी प्रसिद्ध आहे. क्वेश्चन नंबर 65, कुरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? कुरकू जमाती आदिवासी जमाती, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात ते ओळखायचं आहे. अ धुळे, ब नाशिक, क अमरावती, ड रायगड. तर याचं बरोबर उत्तर आहे अमरावती जिल्ह्यामध्ये कुरकू ही जमात, आदिवासी जमात आढळते अमरावती जिल्ह्यामध्ये. क्वेश्चन नंबर 66, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1923 मध्ये लंडन विद्यापीठाने अर्थशास्त्रातील कोणत्या प्रबंधाबद्दल डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली होती? तर ऑप्शन अ बघा, द प्रॉब्लेम ऑफ रुपी, ऑप्शन ब द प्रॉब्लेम ऑफ मनी, त्यानंतर क ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ द ईस्ट इंडिया कंपनी, आणि त्यानंतर ड दी इव्हॅल्युएशन ऑफ प्रिन्सिपल फायनान्स इन ब्रिटिश इंडिया. तर याचं बरोबर उत्तर आहे द प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथासाठी किंवा या शोध प्रबंधासाठी त्यांना अर्थशास्त्रातील डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी दिली होती. कोणी दिली ती? तर लंडन विद्यापीठाने दिली ती. कधी दिली ती? 1923ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. राजश्री शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? तर ऑप्शन अ मिस मेरी वसतिगृह, ब मिस रोजी वसतिगृह, क मिस क्लर्क वसतिगृह, आणि ड मिस लुसी वसतिगृह. तर याचं बरोबर उत्तर आहे मिस क्लर्क वसतिगृह ही राजश्री शाहू महाराजांनी कोणासाठी? तर अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी चालू केलं होतं. तर मिस क्लर्क हेच नाव का दिलं? तर तत्कालीन जे गव्हर्नर होते मुंबई प्रांताचे जॉर्ज क्लर्क यांची मुलगी मिस क्लर्क हिनं या वसतिगृहासाठी 5,000 रुपयाची देणगी दिली ती. तत्कालीन तेव्हा 5,000 रुपयाची देणगी दिली ती, म्हणून राजश्री शाहू महाराजांनी तिचं नाव हे मिस क्लर्क या नावावरूनच ते वसतिगृहाचे नाव ठेवले. राजश्री शाहू महाराजांच्या जीवनात घडून आलेल्या कोणत्या घटनेमुळे महाराष्ट्रात ब्राह्मणोत्तर चळवळीला चालना मिळाली? तर ऑप्शन अ महार वतन रद्द, ब कुलकर्णी वतन रद्द, क मागास जातींना राखीव जागा, आणि ड वेदोक्त प्रकरण. तर याचं बरोबर उत्तर आहे वेदोक्त प्रकरण. या प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणोत्तर चळवळीला मोठ्या प्रमाणात चालना मिळाली, आणि ती कोणाच्या काळात मिळाली? तर राजश्री शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये मिळाली. भारतीय नौदलांच्या कमांडोना टिम्म असे नाव आहे. तर काय नाव आहे ते ओळखायचे त्यांचं? तर अ कोब्रा, ब ब्लॅक कॅट, क मार्कोस, ड ग्रे हाऊंड. तर याचं बरोबर उत्तर आहे मार्कोस, असं भारतीय नौदलाच्या कमांडोना म्हणतात, मार्कोस. 70, बिहारमधील चंपारण येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत आहे? बिहारमधील जे चंपारणचा सत्याग्रह झाला 1917चा, तर तो कोणत्या पिकाशी निगडीत आहे ते ओळखायचे. कोणाच्या नेतृत्वाखाली झाला? तर महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली हा झाला बिहारमधील चंपारणमध्ये. ऑप्शन बघा, भात, ब ताग, क नीळ, त्यानंतर ड ऊस. तर याचं बरोबर उत्तर आहे नीळ या पिकाशी संबंधित हा चंपारण सत्याग्रह झाला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून यापासून इतरांनाही फायदा होईल. थँक्यू फॉर वॉचिंग. जय हिंद.